चॉकलेट फटाकी और बंदूक गोली और फटाकड़ी और बंदूक गोली और गोली। तर भावना नमस्कार, कसं आहे तुम्ही सगळे? आज आहे आपल्या ब्लॉगचा 4था दिवस आणि तुम्ही सगळ्यांनी लाईक शेअर कमेंट केले असेल तर ठीक आहे, नाही तर भावांनो आज सकाळी 15,000 खर्च करून आपण लायसनची बंदूक घेऊन आलेलो आहे। जर पंगा नसेल घ्यायचा तर लाईक आणि शेअर करून घ्या पटकन। भावना आपल्या मामाचं बांधकामाचं काम चालू आहे, मी चाललोय तिकडे। तर भावना आज जास्त काम असल्यामुळे शूट जास्त घेता आलं नाही, त्याच्यामुळं छोट्या छोट्या क्लिप घेऊन एक व्हिडिओ एडिट केलेला आहे। तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबवरती सबस्क्राईब करा।